नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो आकाश वर्णे. तर मंडळी, आज आपण ना कुंकेश्वर दर्शन म्हणजे असेच ना सुट्टी आहे म्हणून ना जरा फिराक बाहेर पडलो. तर हे बघा, हे माझ्यासोबत हे बघा गुरुदादा, योगेश दादा आणि बंटी दादा असे सगळे आहो. तर आम्ही आज कुंकेश्वर फिरायला येतलो. नंतर पुढे पुढे जाऊया, कुंकेश्वर आधी दर्शन करून येऊया. चला जाऊया. बघा मंदिराचा परिसर, आजूबाजूचा हे मंदिर. चला जाऊया आता थोड्याच वेळात मंदिरामध्ये. हे बघा, इकडे चप्पल इथे काढायचे आहेत. चला आता देवळात जाऊया. श्रीदेवी जोगेश्वरी मंदिर, मंदिरात जाऊन आहे. नक्की ठिकाण मध्ये होते ना, झाडाकडे होते. गर्दी बघा मंडळी किती आहे ती. समुद्र. गर्दी आहे.
तुमका आता दाखवलंय तो ना मेन गेट, म्हणजे ह्यो आता माझ्या मागे असा तो त्याचं अजून काम चालू असा, काम होताला म्हणजे चालूच हा काम. ह्यो मेन प्रवेश गेट हा आणि हैसून येतात. तर मंदिरात जाऊया. हे लक्षात ठेवू. भाविकांची गर्दी बघा किती आहे. मी ना ह्या कुंकेश्वर मंदिराबद्दल ना 2 घटना ऐकलेल्या. पहिल्या की ना की 108 काहीतरी लिंग बांधायचे होते ते आहे, आणि हे मंदिर बांधण्यामागचं एक फुल म्हणजे मोठं कारण आहे. ते आपण काकांना विचारूया. नाव कसं? माझं नाव रामदास तेजम, तुम्ही कुठचे? कुणकेश्वरच आहे. काका ते घटना खरी आहे म्हणजे? या घटनेमध्ये तेवढंसं तथ्य नाही आहे की मूळ कथा अशी आहे की आख्यायिका सांगितली जाते. पूर्वी अरब व्यापार चालायचा या समुद्र किनाऱ्यावर, आपण अरबी समुद्र म्हणतो ना, मग अरब व्यापार चालायचा. त्यावेळी एक जहाज वादळामध्ये भरकटलं आणि त्यावेळी ते जहाजातून जे व्यापार करत जात होता, म्हणजे जो कोण व्यापारी होता, मग त्याने इथे त्याला समुद्रकिनारी दिवा दिसला देवता. मग त्याच्या लक्षात आलं की इथे कुठलं तरी स्थान आहे, कुठला तरी देव आहे किंवा कुठलं तरी मंदिर आहे की काहीतरी आहे. मग त्याने तिथूनच एक प्रार्थना केली की माझं हे जहाज एक किनाऱ्याला सुखरूप पोचव, जो कोण त्या ठिकाणी तू आहेस देव, मग त्या ठिकाणी तुझी मी सेवा करेन, मंदिर बांधेन किंवा काय असेल ते मी सेवा करेन. मग तो त्या टायमिंगला सुखरूप पोचला समुद्र किनारी आणि त्याने मग त्या ह्याला भेट दिली तिथे आणि त्याला तो दिवा दिसला, तिथे लिंग होतं आणि त्यावेळी त्याने ते मंदिर उभारलेलं आहे अशी आख्यायिका आपल्याला सांगितली जाते. दुसरी गोष्ट अशी आहे की समुद्रकिनारी आपल्याला जांभ्या दगडामध्ये शिवलिंग कोरलेली दिसतात. त्यामागे सुद्धा कारण आहे की पांडव अज्ञातवासात असताना कोकण प्रांतामध्ये ज्यावेळी ते चालत होते, फिरत होते, त्यावेळी हा इथला कुणकेश्वरचा हा समुद्र किनारा म्हणा, इथला निसर्ग सौंदर्य पाहून त्याने एक रात्र इथे थांबावं म्हणून त्याने त्या ठिकाणी समुद्रकिनारी ज्यावेळी तिथे थांबले त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की इथे काहीतरी आपल्याला एक काहीतरी घडवावं, या ठिकाणी एक काशी निर्माण करावी, इथे 108 लिंग कोरावी. मग त्यावेळी त्याने काम चालू केलं आणि काम चालू असताना ज्यावेळी ती पूर्णत्वास जाणार आहेत, 108 होणार आहेत, त्यावेळी काशी विश्वेश्वराच्या ते लक्षात आलं की या ठिकाणी प्रतिकाशी निर्माण होईल. मग मध्यरात्री कोंबड्याची बांग दिली गेली. काशी विश्वेश्वराने कोंबड्याचं रूप घेऊन या ठिकाणी बांग दिली. पांडवांना असं वाटलं की पहाट झाली आहे आणि त्या असं समजून त्याने पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. त्याच्यामुळे ते काम अर्धवट राहिलं असं सांगितलं जातं आणि त्यामुळे ते 108 लिंग होऊ शकले नाहीत. अजूनही त्याचा पुरावा आपल्याला समुद्रामध्ये पाहता येतो ओटीच्या वेळी. एक नाही म्हटलं तरी एक 105 107 लिंग त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे 1-2 अशी राहिली. हा, थँक्यू काका सांगितल्याबद्दल. मंडळी आता आपण कुंकेश्वर देवळातनं जाऊन इलो, मस्त दर्शन पण झाला. पण सॉरी मंडळी, फोटो पण काढू शकत नाही आणि व्हिडिओ पण काढू शकत नव्हते. थंय मोठे मोठे बोर्ड पण लिहिलेले होते, म्हटलं नाही करू शकत. पण नंतर कधीतरी तुमका दाखवीन, शक्य असला तर दाखवूक दिले त्यांना विचारून. पण ही माहिती बिहिती ना मस्त आली. चला आता जाऊया. बघा आता पुढचे बघत राहा व्हिडिओ. चला बाय बाय, टाटा.